नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या खास व्हिडिओमध्ये। आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो जगाच्या राजकारणात खळबळ माजू शकतो। रशिया, भारत आणि चीन या तीन महासत्तांचा एकत्र येण्याचा विचार तुम्हाला काय वाटतो? रशियाने अलीकडेच अमेरिकेच्या विरोधात एका नव्या आघाडीची मागणी केली आहे आणि यात भारत आणि चीन यांचा समावेश आहे। हे खरंच शक्य आहे का? आणि जर असं झालं तर जगाचे चित्र कसं बदलेल? चला या रोमांचक विषयात आपण डुबकी मारूया आणि शोधूया या तिकुटामागची सत्यता। हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी तुम्हाला अशा गोष्टी सांगणार आहे ज्याच्यामुळे तुम्ही आश्चर्यकारक व्हाल। मित्रांनो, गेल्या काही आठवड्यापासून रशियाचे परराष्ट्र मंत्री सर्गेई लाव्हरोव यांनी एक मोठा दावा केला आहे। त्यांनी सांगितलं की रशिया, भारत आणि चीन यांनी एकत्र येऊन एक त्रिकूट उभं करावं। हा प्रस्ताव त्यांनी आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर मांडला आहे आणि यामुळे सगळीकडे चर्चा सुरू झाली। लाव्हरोव यांचं म्हणणं आहे की अमेरिका आणि त्यांचे मित्र देश जसे की नाटो हे आशियाई देशांना एकमेकाविरुद्ध भडकवत आहेत, विशेषतः भारताला चीन विरुद्ध उभा करण्याचा प्रयत्न करत आहेत। रशियाला असं वाटतं की जर भारत, चीन आणि रशिया एकत्र आले तर ते जागतिक राजकारणात एक नवीन शक्ती बनू शकतात। पण प्रश्न असा आहे, हे खरंच शक्य आहे का? कारण भारत आणि चीन यांच्यातील संबंध गेल्या काही वर्षापासून तणावपूर्ण आहेत आणि रशियाचे भारताचे चांगले संबंध असले तरी चीनशी त्यांचेही काही मुद्द्यांवर मतभेद आहेत। मग हा त्रिकूट कसा तयार होईल आणि तो कसा यशस्वी होईल? तर चला मित्रांनो, याची कारणं आणि शक्यता आपण समजून घेऊ। मित्रांनो, रशिया, भारत आणि चीन या तिन्ही देशांच्या राजकारणात खूप महत्त्व आहे। रशिया हा युरोप आणि आशियातील एक मोठा देश आहे जो आपल्या लष्करी सामर्थ्य आणि नैसर्गिक संसाधनासाठी ओळखला जातो। भारत ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे आणि आर्थिकदृष्ट्या वेगाने वाढणारा देश आहे। आणि चीन तर तो जगातील दुसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे आणि लष्करीदृष्ट्याही बलाढ्य आहे। या तिन्ही देशांचे एकत्र येणं म्हणजे जणू काही एक सुपर पॉवरच तयार होईल। पण यामागचं कारण काय आहे? रशियाला का वाटतं की हे त्रिकूट आवश्यक आहे? याचं उत्तर आहे अमेरिकेचं वाढतं वर्चस्व। गेल्या काही वर्षापासून अमेरिका आणि त्यांचे मित्र देश, विशेषतः नाटो यांनी रशिया आणि चीन यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला आहे। उदाहरणार्थ, रशियावर युक्रेन युद्धामुळे निर्बंध लादले गेले, तर चीनवर व्यापार आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत अनेक निर्बंध आहेत। याचबरोबर अमेरिका भारताला आपल्या बाजूने खेचण्याचा प्रयत्न करत आहे, ज्यामुळे भारत आणि चीन यांच्यातील तणाव वाढत आहे। रशियाला असं वाटतं की जर हे तीन देश एकत्र आले तर ते अमेरिकेच्या या रणनीतीला आव्हान देऊ शकतात। यामुळे जागतिक राजकारणात एक नवीन समतोल निर्माण होईल। पण मित्रांनो, हे इतकं सोपं नाही। भारत आणि चीन यांच्यातील सीमावाद, विशेषतः लडाखमधील गलवान खोऱ्यातील संघर्ष, यामुळे दोन्ही देशांमधील संबंध तणावपूर्ण आहेत। मग रशिया हे तणाव कसं कमी करेल? याचं उत्तर आहे कूटनीती आणि सामाजिक हित संबंध। मित्रांनो, भारत आणि चीन यांच्यातील संबंध गेल्या काही वर्षापासून खूपच गुंतागुंतीचे झाले आहेत। 2020 मधील गलवान खोऱ्यातील संघर्षानंतर दोन्ही देशांमधील विश्वास कमी झाला आहे। भारताने चीनच्या अनेक ॲप्सवर बंदी घातली, व्यापारावर निर्बंध आणले आणि सीमेवर लष्करी उपस्थिती वाढवली। दुसरीकडे चीननेही भारताला दबाव ठेवण्याचा प्रयत्न केला। पण रशियाची यात काय भूमिका आहे? रशिया हा भारताचा जुना आणि विश्वासू मित्र आहे। भारताच्या लष्करी सामग्रीपैकी 60 ते 70% रशियाकडून येतं। उदाहरणार्थ, S-400 हवाई संरक्षण यंत्रणा आणि ब्रह्मोस मिसाइल्स ही भारत रशिया सहकार्याची उदाहरणं आहेत। दुसरीकडे रशिया आणि चीन यांच्यातही जवळचे संबंध आहेत, विशेषतः युक्रेन युद्धानंतर रशियाला चीनच्या पाठिंबाची गरज आहे। रशिया भारत आणि चीन यांच्यात मध्यस्थीची भूमिका घेऊ शकतो। लाव्हरोव यांनी सांगितलं की रशिया, भारत आणि चीन यांच्यातील संबंध वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहे। याचबरोबर रशिया ब्रिक्स आणि SCO म्हणजे शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन यासारख्या व्यासपीठांवर या तिन्ही देशांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहे। या व्यासपीठांवर भारत आणि चीन यांच्यातील तणाव कमी होऊ शकतो आणि सामाजिक हित संबंधावर चर्चा होऊ शकते। पण मित्रांनो, जर रशिया, भारत आणि चीन यांचं त्रिकूट यशस्वी झालं तर त्याचे फायदे काय असतील? चला याची एक यादी करूया। जागतिक समतोल ही पहिली गोष्ट आहे। अमेरिका आणि नाटोच्या वर्चस्वाला आव्हान देण्यासाठी एक नवीन शक्ती निर्माण होईल। दुसरी गोष्ट, आर्थिक सहकार्य। भारत, चीन आणि रशिया हे तिन्ही देश आर्थिकदृष्ट्या मजबूत आहेत। एकत्र आल्यास नवीन व्यापारी मार्ग, तंत्रज्ञान आणि ऊर्जा प्रकल्पांवर काम करू शकतात।
तिसरी गोष्ट आहे लष्करी सामर्थ्य. या तिन्ही देशांच्या लष्करी सामर्थ्य हे एकत्र आलं तर कोणताही देश त्यांना सहज आव्हान देऊ शकत नाही. आणि चौथी गोष्ट आशियाई नेतृत्व. आशियाई देशांना जागतिक राजकारणात अधिक महत्त्व मिळेल. पण मित्रांनो, यात अनेक आव्हानही आहेत, जसे की भारत चीन यांच्यामधील तणाव, सीमावाद आणि व्यापारी स्पर्धा. यामुळे भारत आणि चीन यांच्यातील संबंध सुधारणं खूप कठीण आहे. पुढची जी बाब आहे हा अमेरिकेचा दबाव. भारताचे अमेरिकेशीही चांगले संबंध आहेत. क्वाड सारख्या गटांमुळे भारत पूर्णपणे रशिया चीनच्या बाजूने जाणं कठीण आहे. पुढची जी बाब आहे ही रशियाची विश्वासार्हता. रशियाच्या युक्रेन युद्धामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर विश्वासार्हता कमी झाली आहे. यामुळे भारत आणि चीन यांना रशियावर पूर्णपणे विश्वास ठेवणं अवघड आहे. पण मित्रांनो, भारताची या त्रिकुटातली भूमिका खूप महत्त्वाची आहे. भारत हा एक असा देश आहे जो रशिया आणि अमेरिका या दोन्ही देशांचे चांगले संबंध ठेवतो. भारताने गेल्या काही वर्षापासून आपली स्वतंत्र परराष्ट्र धोरणं राखले आहेत. उदाहरणार्थ, युक्रेन युद्धात भारताने रशियावर निर्बंध लादण्यास नकार दिला, पण त्याचवेळी अमेरिकेशीही मैत्री वाढवली. जर RIC त्रिकूट यशस्वी झालं तर भारताला त्याचा खूप फायदा होऊ शकतो. भारताला रशियाकडून स्वस्त तेल आणि लष्करी सामग्री मिळू शकते. तर चीनसोबत व्यापार आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात सहकार्य वाढू शकतं. पण भारताला यात सावधपणे पावलं टाकावे लागतील. कारण जर भारत पूर्णपणे रशिया आणि चीनच्या बाजूने गेला तर अमेरिका आणि युरोप सोबतचे संबंध बिघडू शकतात. आणि जर भारताने RIC त्रिकूट नाकारलं तर रशिया आणि चीन यांच्यातील जवळीक वाढेल, ज्यामुळे भारताला एकटं पडण्याचा धोका आहे. जर रशिया, भारत आणि चीन यांचा त्रिकूट यशस्वी झाला तर त्याचे जागतिक परिणाम काय होतील? अमेरिकेचे वर्चस्व कमी होईल. अमेरिका आणि NATO यांना एक नवीन आव्हान मिळेल. नवीन आर्थिक गट जसे की ब्रिक्स आणि SCO यासारख्या गटांचं महत्त्व वाढेल आणि यामुळे नवीन आर्थिक आणि लष्करी गट तयार होतील. आशिया हा जागतिक राजकारणाचा केंद्रबिंदू बनू शकतो. जर भारत आणि चीन यांच्यातील संबंध सुधारले नाहीत तर हा त्रिकूट अयशस्वी होऊ शकतो. आणि जर अमेरिकेने याला प्रत्युत्तर दिलं तर एक नवीन शीतयुद्धाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. मित्रांनो, आता तुम्ही सांगा, रशिया, भारत आणि चीन यांचा त्रिकूट खरंच शक्य आहे का? भारताने या त्रिकुटात सामील व्हावं का, की आपलं स्वतंत्र धोरण कायम ठेवावं? आणि जर असा त्रिकूट झाला तर जगाचं भवितव्य काय असेल? तुमचं मत मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, रशिया, भारत आणि चीन यांचा त्रिकूट हा जागतिक राजकारणातील एक मोठा बदल ठरू शकतो. पण यासाठी भारत आणि चीन यांच्यातील तणाव कमी होणं आणि रशियाची विश्वासार्हता वाढणं गरजेचं आहे. हा त्रिकूट यशस्वी होईल की अयशस्वी हे येणाऱ्या काळास ठरेल. पण एक गोष्ट नक्की, जगाचं राजकारण आता खूपच रोमांचक होणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.